नाही कळले बिन किती वलकी बाहेर घुसले तू ते कळत ना तो मुगे डॅडी ते टाकला बाव होय मुगे टाकलो बाव तुगे डॅडी पुढे कोणू ओळखता ते का ए चल बाबा चल चल हा बरे हा चल पैसे पैसे वेस्ट कर नाही देवान दिलो गिरास काय ती हा बिन किती वलता त्यांना पैसे द्यायनी आणि वलता त्यांनी नाही ती पैसे हाबर तुक नाका तू हकप तुगे लिसावांची रुतोय शिकोन बरे एक व्हडले मनीस जाव तेच हांव चिंता तुका व्हडले मनीस करपाक हा बाबा डॅडीचे बाबला का पैसे आला असतले पैसे नाही म्हणून हांव सांगता ते आयकोन हक बर गेल न्ही तो तेका पैसे आल्या तो आनी कोणा आयकोता दुडू आसो म्हळ्यार तो माजी किंग जाता किंग होय करू किती किंग मुला बोलवून नाशिलो कसले बाबा तू जाना ए सोसरा दोन किंग आमची वाट लायताय किते दोन किंग आमची वाट लायताय होय तुझ्याने सांगलो आमका हुंयची दोन किंग आमची वाट लायताय रे बाबा स्मोकिंग एंड इंडिया तो अरे तू दारवा सुरू सांगला हे साठी पण दाव नाही का आवोय त्याला तो अंड सरम चाललो रे किती सांगतो ओय 100 इंच लांबायचं 100 इंच लांबायचं टीव्हीच्या दाखवतात अरे आंब्याला आणते की चिली चौकावी अरे तो सोलम बाबा बेला आटी के टिका टिका होईता त्याला का पैसा आमगे टीव्हीचे चोय बरे आमच्या टीव्हीच्या दिसती पडला नव्हता 100 इंच लांबायचं आमच्या टीव्ही फक्त 14 सांगता
तुका काजार झालो आणि सोर चाकत राहू अशे देव खातीर तो तुझ्या नमस्कार देवचा तू देवचा या पुढे किती काय नका सांगत आहे हा गो बायलान म्हणते एकमुखाले ऐकपाच आहे त्यांना पुढार वर जातात या काजाऱ्या तू कळपाचे आगाऱ्या कळपाचे मुगे भाव तो 40 वर्ष जाली आम्ही एकमुका वळखत आहे म्हणजे आनी चड तू वळखत आहे इन्शुरन्स केला Matar de
पडो